रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। केवळ काही अधिकाऱ्यांच्या कामचुकारपणामुळे समाज कल्याण विभागाचा कोट्यवधींचा निधी परत जाणार होता। या संदर्भात सर्वात पहिली बातमी दिली ती कोकणसाद लाईव्हनं। त्यानंतर माजी समाज कल्याण सभापती अंकुश जाधव यांची सडेतोड मुलाखत प्रसारित करून या संपूर्ण प्रकरणाचा पर्दाफाश केला, तोही कोकणसाद लाईव्हनं। त्यामुळे आता समाज कल्याण विभागाला खडबडून जाग आली आहे आणि हा संपूर्ण निधी खर्च करणार असल्याची ग्वाही त्यांनी भाजपच्या शिष्टमंडळाला दिली आहे। पाहुयात स्पेशल रिपोर्ट। होय, कोकणसाद लाईव्हचा इम्पॅक्ट नक्की। खडबडून जागं झालं सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासन। कोकणसाद लाईव्हनं केला समाज कल्याणचा पोल खोल। परत जाणाऱ्या 12 कोटींच्या निधीवर टाकला पहिला प्रकाशझोत। कोकणसाद लाईव्हचा आवाज थेट पोहोचला मंत्रालयात। पालकमंत्र्यांनी थेट घेतली मंत्रालयात बैठक। परत जाणारा निधी खर्च करण्याचा झाला मोठा निर्णय। पुन्हा एकदा झालंय सिद्ध, कोकणसाद लाईव्हची बातमी म्हणजे इम्पॅक्ट नक्की। विषय नक्कीच गंभीर, पण त्यासाठी कोकणसाद लाईव्हच खंबीर। गावागावातल्या दलित वस्तींमध्ये मूलभूत सुविधा देण्यासाठी समाज कल्याण विभागाकडे कोट्यावधींचा शासकीय निधी येत असतो। यावर्षी मात्र हा निधी पडून होता। आजही जिल्ह्यातल्या अनेक दलित वस्त्यांमध्ये मूलभूत सुविधा नाहीत। लोक अक्षरशः जनावरांसारखं जीवन जगतायत। परंतु या कामाचं कसलंही नियोजन न करता अधिकारी सुस्त पडून राहिले आणि हा कोट्यावधींचा निधी परत जाण्याच्या मार्गावर होता। या निधीवर सामान्य जनतेचा हक्क आहे। हा त्यांच्या हक्काचा पैसा आहे, तो त्यांना मिळालाच पाहिजे। या भूमिकेतनं सर्वप्रथम या विषयाचा पर्दाफाश केला तो कोकणसाद लाईव्हनं। याची केवळ बातमी प्रसिद्ध करूनच आम्ही थांबलो नाही, तर या संपूर्ण प्रकाराचा पर्दाफाश करण्यासाठी माजी समाज कल्याण सभापती अंकुश जाधव यांची खास मुलाखत आम्ही घेतली। एका अधिकाऱ्यानं आपलं नाव न सांगण्याच्या अटीवर माहिती दिली। मी जर त्यांचं नाव घेतलं तर बिचाऱ्यांची नोकरी गदा येऊ शकतो। त्यांनी सांगितलं तिथं सीओ आणि प्रभारी समाज कल्याण अधिकारी यांच्यामध्ये काहीतरी मिसअंडरस्टँडिंग आहे। जिल्हा परिषदेची मानसिकता जर असती आणि नियोजन असतं तर निश्चितपणे जो पूर्वी थोडा राहिलेला जो अखर्चित राहिलेला निधी आणि नव्यानं प्राप्त झालेला निधी निश्चितपणे त्यांनी जर प्रशासकांनी म्हणजे सीओंकडे प्रशासक म्हणून कारभार आहे त्यांनी आणि HODने जर समाज कल्याणच्या याचं योग्य नियोजन केलं असतं तर हा निधी परतीच्या मार्गात गेला नसता। कोकणसाद लाईव्हच्या या इम्पॅक्टमुळे हा विषय किती गंभीर आहे याची जाणीव सर्व राजकीय पक्ष आणि सर्वसामान्यांना झाली। सोमवारी सायंकाळी भाजपचे जिल्हाध्यक्ष राजन तेली यांच्या नेतृत्वाखाली भाजप पदाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र पराडकर यांची भेट घेतली। त्यावेळी भाजप नेते महेश सारंग, माजी समाज कल्याण सभापती अंकुश जाधव, पंचायत समिती माजी सभापती राजन जाधव, माजी सरपंच नागेश आईर आदी तसेच प्रभारी जिल्हा समाज कल्याण अधिकारी भोसले उपस्थित होते। यावेळी भोसले यांनी हा सगळा निधी वेळेत खर्च होणार आहे। आजच 6,81,00,000 रुपये निधीची विकास कामं अंतिम मंजुरीसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक यांच्याकडे पाठवल्याचं सांगितलं। तसंच उर्वरित निधी परिपूर्ण प्रस्ताव प्राप्त होताच त्यालाही मंजुरी देणार आहोत असंही त्यांनी सांगितलं। पराडकर यांनी प्रशासन याबाबत गांभीर्याने विचार करत आहे, निधी सगळा खर्च करणार आहे अशी माहिती तेली यांना दिली। ब्युरो रिपोर्ट, कोकणसाद लाईव्ह, सिंधुदुर्ग। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं फेसबुक पेज।